अरे अरे लाईट गेली वाटतं. आता कसं. नमस्कार मित्रांनो, आपण आहोत खोपोलीमधल्या गोळेवाडी या गावामध्ये, जे की माझंच गाव आहे. सध्या तुम्हाला सगळीकडे अंधार दिसत आहे. त्याचं कारण असं आहे की आपल्या इकडे लाईट गेलेली आहे. पण आम्हाला त्याची काहीच खंत नाही, कारण की आपल्याकडे खूप जोरदार असा पाऊस चालू आहे. तुम्हाला बहुतेक त्याचाच आवाज जास्त येत असणार. त्याच्यामुळे थंड थंड वारे वाहत आहेत आणि आमचा सगळ्यांचा जीव सुखावला आहे. सो चला बघूया पावसाची एक झलक मे महिन्यातलं.